मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे वायबीटी अकॅडमी या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले होते की या ठिकाणी नाबार्ड म्हणजेच नॅशनल बँक फॉर ॲग्रिकल्चर अँड रुरल डेव्हलपमेंट या बँकेमध्ये ऑफिस अटेंडंट, या ठिकाणी बघू शकता ऑफिस अटेंडंट या पदाची जाहिरात येणार आहे. 2 तारखेपासून तुम्ही अर्ज करू शकत आहात. त्याच्यामध्ये एकूण बघू शकता 108 जागा आहेत आणि तुमची वयाची अट 18 वर्ष ते 30 वर्षापर्यंत असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी बघू शकता फक्त 10वी पास असेल तर तुम्ही अर्ज करू शकत आहात. 35,000 स्टार्टिंग तुमचं पेमेंट असणार आहे. अर्ज तुम्ही कधीपासून करू शकता तर आज बघू शकता 2/10/2024 पासून तर 21/10/2024 पर्यंत अप्लाय करू शकता तुम्ही. म्हणजे 2 ऑक्टोबर पासून हा फॉर्म भरू शकत आहात. ही शॉर्ट नोटीस त्यांनी काढलेली आहे. पूर्ण जाहिरात आज मी मागच्या वर्षी 2019 मध्ये जी जाहिरात आली होती त्याच्यानुसार संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तुमचं वय 1/10/2024 पासून मोजले जाणार आहे. या भरतीबद्दल डिटेल्स मध्ये आपण चर्चा करणार आहोत. संपूर्ण जी 2019 ला जी जाहिरात आली होती 2020 मध्ये त्या भरतीबद्दल संपूर्ण चर्चा आधीचा जो PDF आहे त्याच्यामार्फत आपण सर्व माहिती बघणार आहोत. आता सर्वात महत्वाचं म्हटलं तर या ठिकाणी बघू शकता 2 तारखेपासून पेपर चालू होणार आहे. सॉरी, तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकत आहात. तर 2019 मध्ये ज्यावेळेस जाहिरात आली होती, तुम्ही आता 1 मिनिट मी तुम्हाला स्क्रीनवरती सर्व माहिती दाखवतो. आता बघू शकता 2019 मध्ये अर्ज ज्यावेळेस भरती आली होती तेव्हा या ठिकाणी बघू शकता 25 डिसेंबर पासून अर्ज करण्याची मुदत होती तर 12 जानेवारीपर्यंत मुदत होती. आणि लगेच म्हणजे जानेवारीपर्यंत मुदत होती आणि लगेच फेब्रुवारी 1 बघू शकता या ठिकाणी बघू शकता ऑनलाईन एक्झामिनेशन बघू शकता. लगेच जानेवारी महिन्यामध्ये फॉर्म भरले आणि लगेच फेब्रुवारीमध्ये तुमचे पेपर देखील झाले होते. आता जो अभ्यासक्रम आहे टोटल आता ह्या जागा ऑल महाराष्ट्र आहेत. आधी एकूण मागच्या 2019 बघू शकता 2019 मध्ये ज्यावेळेस भरती आली होती त्याच्यामध्ये टोटल जागा या ठिकाणी जर बघितल्या तर 73 जागा होत्या. आणि त्याच्यापैकी आपल्या महाराष्ट्र हेडक्वार्टर आहे, मेन ऑफिस आहे मुंबई महाराष्ट्राला, आपल्या 73 पैकी 23 जागा आपल्याला महाराष्ट्राला जागा होत्या. आणि सर्वात जास्त जागा आपल्या महाराष्ट्राला असतात हे तुम्ही बघून घ्यायचं आहे. बघू शकता म्हणजे एक सर्व्हिसमॅन वगैरे जे आहेत आणि अपंग आहेत त्यांना देखील जागा याच्यामध्ये असतात. आता यावर्षी एकूण जागा किती आहेत आता तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो. यावर्षी एकूण जागा आहेत 108, म्हणजे तुम्हाला आत्ताच सांगतो 30 ते 35 बघू शकता या ठिकाणी 30 ते 35 जागा आपल्याला असणार आहे यावर्षी आपल्या महाराष्ट्रासाठी. तर या भरतीची डिटेल्समध्ये आपण माहिती बघणार आहोत अभ्यासक्रम कसा आहे. आता 30+ जागा असणार आहेत. आता ठीक आहे, जे महत्वाचे पॉईंट आहे मी तुम्हाला ते सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारची आहे, अभ्यासक्रम काय आहे, ठीक आहे ठीक आहे. तर इम्पॉर्टंट जी माहिती आहे. आता सर्वात महत्वाची म्हणजे मित्रांचा प्रश्न म्हणजे वयाची अट किती आहे. तर 2019 च्या जाहिरातनुसार बघू शकता 18 ते 30 वर्षपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकत आहात. आणि बघू शकता 5 वर्ष SC ST ला सूट, म्हणजे 35 वर्षापर्यंत SC ST वाले अप्लाय करू शकतात. OBC ला 3 वर्ष सूट, 33 वर्षापर्यंत अप्लाय करू शकता. तर बघू शकता अपंग वगैरे या ठिकाणी बघू शकता त्यांना 13 वर्षाची सूट आहे. 10 वर्ष बघू शकता इयर्स जनरलला 10 वर्षाची सूट, OBC ला 13 वर्षाची सूट आणि SC ST जर अपंग असेल तर 15 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. एक सर्व्हिसमॅन 50 वर्षापर्यंत अप्लाय करू शकत आहात, ठीक आहे. त्याच्यानंतर बघू शकता जे इम्पॉर्टंट आहे तीच माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आता खूप मुलांचा एकच प्रश्न आहे की जो अभ्यासक्रम आहे कशा प्रकारचा आहे. तर एक याच्यामध्ये 2 परीक्षा होतात लक्षात घ्यायचं आहे, 2 परीक्षा होतात याच्यामध्ये बघू शकता. मे ही पूर्व परीक्षा एक होती बघू शकता प्रिलिमिनरी याच्या ही पूर्व परीक्षा होते आणि बघू शकता ही मेन परीक्षा होते. तर सिलेक्शन तुमचे मेन परीक्षेवरती आहे, ही या ठिकाणी याच्यावरती कट ऑफ लागणार आहे. बघू शकता टेस्ट ऑफ रिझनिंग याच्यामध्ये 30 प्रश्न तुम्हाला 30 मार्कासाठी विचारले जातील. याचा सर्व नोट्स तुम्हाला आमच्याकडे उपलब्ध आहेत. आणि इंग्लिश लँग्वेज म्हणजे इंग्रजी ग्रामर असणार आहे. 30 प्रश्न 30 गुणांसाठी असणार आहे. त्याच्यानंतर जनरल अवेअरनेस 30 प्रश्न असणार आहे, म्हणजे GK आणि चालू घडामोडी असणार आहे 30 प्रश्न 30 मार्कासाठी. आणि न्युमेरिकल ॲबिलिटी म्हणजेच गणित असणार आहे तुम्हाला 30 प्रश्न 30 मार्कासाठी, लक्षात घ्यायचं आहे बघू शकता.
आता जर विचार केला तर एकूण एकूण प्रश्न किती असणार आहे, तुम्हाला 120 प्रश्न असणार आहेत आणि मार्क त्याला 120 असणार आहेत. निगेटिव्ह मार्किंग वगैरे आहे की नाही ते पुढे मी तुम्हाला सांगून देणार आहे. आणि हे 120 प्रश्न सोडविण्यासाठी 120 प्रश्न सोडविण्यासाठी तुमच्याकडे फक्त 90 मिनिटे वेळ असणार आहे. तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल भेटणार आहे, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि आता बघू शकता, हे सांगितलं पूर्व परीक्षा, आता मेन एक्झाम. ही एकदम चांगल्या लेवलची पोस्ट असल्यामुळे डबल एक्झाम आहे. बघू शकता मेन एक्झामला रिजनिंग असणार आहे, बघू शकता 35 प्रश्न 35 मार्कांना, 35 प्रश्न 35 मार्कांना. गणित असणार आहे तुम्हाला 35 प्रश्न 35 मार्काला. त्याच्यानंतर जनरल अवेअरनेस म्हणजे चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान या ठिकाणी सर्वात जास्त आहे, 50 प्रश्न सॉरी 50 प्रश्न 50 मार्काला आहे. त्याच्यानंतर इंग्लिश लँग्वेज असणार आहे, ग्रामर असणार आहे 35 प्रश्न 35 मार्काला. सगळ्यात जास्त मेन वेटेज त्यांनी येथे दिलेले आहे, बघू शकता कशाला, तर जी के ला दिलेला आहे. आता एक 150 प्रश्न, हे 150 प्रश्न तुम्हाला 150 मार्कासाठी विचारले जाणार आहे. परंतु 150 प्रश्न सोडविण्यासाठी तुमच्याकडे फक्त या ठिकाणी 1-2 तास वेळ असणार आहे, 120 मिनिटे असणार आहे 150 प्रश्न सोडवण्यासाठी, हे लक्षात घ्यायचं आहे. आता ज्यावेळेस मागच्या वर्षी जाहिरात आली होती त्याच्यामध्ये त्यावेळेस फक्त या ठिकाणी बघू शकता इंग्लिश आणि हिंदी लँग्वेजमध्ये या ठिकाणी परीक्षा होणार होती, हिंदी आणि इंग्लिशमध्येच परीक्षा होणार होती. यावर्षी या ठिकाणी कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी जाहिरात येते, ठीक आहे, कशा प्रकारे जाहिरात येते, जर मराठी लँग्वेज असेल तर चांगलंच होईल, ते 2 तारखेला पूर्ण जाहिरात आल्याच्या नंतरच समजेल, हे लक्षात घ्यायचं आहे. आता जी पूर्व परीक्षा होणार आहे बघू शकता, द प्रिलिमिनरी एक्झामिनेशन ओनली क्वालिफाईंग, ही फक्त क्वालिफाईंग आहे, तुम्हाला फक्त पास व्हायचा आहे, कट ऑफ घ्यायचा आहे, तर हे बघू शकता. त्याच्यानंतर एक्झामिनेशन द बघू शकता शॉर्ट लिस्टेड म्हणजे बघू शकता, समजा आता इथं बघू शकता 25 जागा, एका जागेसाठी 25 मुलांना मेन एक्झामसाठी घेतले जाईल. समजा आता 10 जागा आहेत, तर 10 जागा आहेत, समजा 108 मुले आहेत, 108, ठीक आहे, 108 मुले असणार आहेत परीक्षेला, ठीक आहे. आता त्या 108च्या 25 गुणले 108 गुणले 25 जर केले तर तेवढे मुले तुम्हाला मेन एक्झामला घेतले जातील आणि मेन एक्झामवर तुमचं सिलेक्शन असणार आहे. आता खूप मुलांचं एकच प्रश्न आहे की निगेटिव्ह मार्किंग कशा प्रकारे आहे, द बघू शकता फॉर एव्हरी रॉंग आन्सर मार्क्ड बघू शकता 1-4 1-4 म्हणजे 1-4 ही निगेटिव्ह मार्किंग तुमची असणार आहे, बघू शकता लक्षात घ्यायचं आहे, ठीक आहे. आता याच्या नोट्स बद्दल आपण आधी चर्चा करून घेऊ, त्याच्यानंतर संपूर्ण तुम्हाला माहिती देतो. आता दोन्ही एक्झामचा अभ्यासक्रम सारखाच आहे, विषय सारखेच आहे, त्याच्यामुळे सर्व नोट्स तुम्हाला जर तुम्ही येत्या जाहिरात येण्याच्या 2 तारखेला जाहिरात येण्याच्या अगोदर जर नोट्स घेतल्या तर तुम्हाला किती रुपयामध्ये भेटतील, फक्त बघू शकता फक्त 169 रुपयामध्ये. चारही विषयांच्या नोट्स तुम्हाला फक्त 169 रुपयामध्ये भेटतील. तुम्हाला जो नंबर देत आहे मी, एक नंबर देत आहे, तुम्ही बघू शकता काय आहे नंबर, 91 39, ठीक आहे, 39 64, ठीक आहे, त्याच्यानंतर 31, त्याच्यानंतर बघू शकता 99. 91 39 64 31 99 या नंबरवरती 169 पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवून द्यायचं आहे. सर्व नोट्स तुम्हाला PDF स्वरूपामध्ये भेटून जातील, मराठीमध्ये नोट्स भेटतील, मराठीमध्ये एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत, ठीक आहे. जर आत्तापासूनच तुम्हाला जर भरती करायची असेल तर एक्झामला आत्तापासूनच तुम्ही टार्गेट करायचं आहे. तर बघू शकता सर्वात महत्वाचा पॉईंट म्हणजे कॅन्डिडेट नॉट बघू शकता इन द ऑफिशियल लोकल बघू शकता लँग्वेज म्हणजे या ठिकाणी डिस्क्वालिफाईड. जर तुम्हाला समजा तुम्ही महाराष्ट्रातून फॉर्म भरत असाल तर तुम्हाला मराठी भाषा चांगल्या प्रकारे पूर्ण लिहिता वाचता बोलता येणे गरजेचे आहे. जर तुम्हाला बोलता आले नाही, वाचता आले नाही, लिहिता आले नाही मराठी भाषा तर तुम्हाला डिस्क्वालिफाईड केले जाईल, तुम्हाला अपात्र केले जाईल, तुमची लँग्वेज प्रोफिशिएंसी टेस्ट होईल. आणि तुमचा या ठिकाणी आधार कार्ड क्लिअर असणे गरजेचे आहे, बायोमेट्रिक्स डाटा तुमचा उपलब्ध असणे गरजेचे आहे. आता ठीक आहे, बघू शकता आता कट ऑफ कशा प्रकारे, मे बी अप्लाइड विथ 2 स्टेजेस बघू शकता. सेक्शन 1 होईल तुमची म्हणजे पहिले पूर्वपरीक्षा आणि त्याच्यानंतर मुख्य परीक्षा होईल तुमची. या ठिकाणी स्टेट वाईज म्हणजे प्रत्येक राज्याचे वेगवेगळे मेरिट लावले जाईल, प्रत्येक राज्याचे वेगवेगळे मेरिट लावले जाईल, हे लक्षात घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर स्टेट वाईज मेरिट ग्रेड व फायनल सिलेक्शन, म्हणजे या ठिकाणी स्टेट वाईज मेरिट लागल्याच्या नंतर तुमचे फायनल सिलेक्शन होईल. बघू शकता एक्झामिनेशन फेज टू म्हणजे स्टेज टू विल बी कॅन्डिडेट फायनल लिस्ट सिलेक्शन, फायनल मेरिट लिस्ट मध्ये सिलेक्शन केले जाईल सांगितलेले आहे. आता जर इथे काय सांगितलेले आहे, सिनियर विल बी रँक्ड, ठीक आहे, हे एवढे महत्वाचे नाही. जे प्रॉपर माहिती आहे मी तुम्हाला स्टेट वाईज आपल्या महाराष्ट्रासाठी मी सांगून देईल, ठीक आहे. इम्पॉर्टंट माहिती आता बघू शकता, मुंबई हेडला या तुमचं जॉब लोकेशन महाराष्ट्राच्या मुलांचं. बघू शकता हेड ऑफिस नाबार्ड सिप 24 जी ब्लॉक बांद्रा. बघू शकता बांद्रा कुर्ला, बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स बांद्रा ईस्ट. बघू शकता मुंबई आणि पिनकोड दिलेला आहे, इथे तुमचं जॉब लोकेशन असणार आहे. आता तुमचे एक्झाम सेंटर कोणकोणते असणार आहे हे देखील मी तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे 2019 जाहिरातीनुसार ही 2000. आता इथे पेमेंटचा जर विचार केला, तुमचं या ठिकाणी हे आधीचं वेगळं होतं, हे सर्व लोकलमधून जर तुमचं स्टार्टिंग पेमेंट 38 ते 40 हजारपर्यंत या भरतीमध्ये जाईल, येथे सर्व प्रॉपर माहिती देण्यात आलेली आहे, हे बघून घ्यायचं आहे डिटेल्समध्ये. आता ठीक आहे एक मिनिट. आता खूप मुलांचा जो प्रश्न आहे फी किती आहे, फी किती आहे तर बघू शकता नीट बघून घ्या, एस सी एस टी PWBD आणि एक्स सर्व्हिसमॅन यांना किती फी आहे, इथे ॲप्लिकेशन फी नाही. त्याच्यानंतर बघू शकता ही इथे इत्यादी 50 आहे आणि टोटल फी, टोटल फी एस सी एस टी PWD आणि एक्स सर्व्हिसमॅन यांना टोटल फी किती आहे तर बघू शकता 50 रुपये फी असणार आहे, 50 रुपये चलन आहे. आणि ओदर, ओदर आहे OBC EWS ओपन वाल्यांसाठी. बघू शकता एकूण 400 टोटल, इथं टोटल बघू शकता 450 रुपये ऑनलाईन फी, ऑनलाईन चलन असणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर जी इम्पॉर्टंट माहिती काय आहे की पुढे आपण बघून घेऊयात, ठीक आहे. जर याच्यामध्ये कोणताही डाऊट असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकत आहात, ओके. आता इथे काय आहे, ऑनलाईन फॉर्म भरण्याची त्यावेळेसची तारीख होती, जानेवारीमध्ये फॉर्म भरून घेतले होते, डिसेंबर आणि जानेवारीमध्ये, अर्धा डिसेंबर म्हणजे 25 डिसेंबर ते 12 डिसेंबरपर्यंत ही मुदत होती आणि लगेच त्यांनी फेब्रुवारीमध्ये पेपर देखील घेतलेले होते. आता बघू शकता महाराष्ट्राची लँग्वेज या ठिकाणी मराठी येणे गरजेचे आहे, प्रत्येक येथील लँग्वेज त्यांनी दिलेली आहे. आता एक्झाम सेंटर कोणकोणते आहेत बघू शकता, महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही फॉर्म भरला तर एक्झाम सेंटर कोणते राहतील, छत्रपती संभाजीनगर अमरावती कोल्हापूर मुंबई नवी मुंबई ठाणे नागपूर नांदेड, त्याच्यानंतर आहे नाशिक पुणे चंद्रपूर सोलापूर लातूर धुळे जळगाव आणि रत्नागिरी, असे त्यांनी सेंटर दिलेले आहेत, हे तुम्हाला एक्झामसाठी सिटी राहतील. आणि त्याच्यानंतर हे जी पूर्वपरीक्षा होती, हे जे बघू शकता प्रिलिमिनरी एक्झामसाठी हे बघू शकता पूर्वपरीक्षेसाठी हे सेंटर होते, एवढे मी आधी सांगितले ते. आणि जर तुम्ही क्वालिफाईड झाला तर मेन एक्झामसाठी, मेन एक्झामसाठी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत आहात, मुंबई नवी मुंबई ठाणे महाराष्ट्रातील पुणे नागपूर आणि औरंगाबाद, हे 4 ते 5 सेंटर राहतील जर तुम्ही पूर्वपरीक्षा पास झाला आणि नंतरची एक्झाम राहील ते, एवढे महाराष्ट्राला एवढेच सेंटर राहतील, 5 सेंटर, हे लक्षात घ्यायचं आहे. आता पूर्ण डिटेल्समध्ये माहिती सांगितलेली आहे, याच्यावरती जो डाऊट मी क्लिअर व्हिडिओमध्ये केला नाही याच्याबद्दल जर डाऊट, जे डाऊट केला नाही तोच प्रश्न विचारा, जे माहिती व्हिडिओमध्ये सांगितली आहे तो प्रश्न मला करू नका, ठीक आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारचे अपडेट बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.